नमस्कार, मी किरण's फूड रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे। चला तर आपण आज बघणार आहोत मिक्स डाळीचे वरण, कोणी त्याला केवटी वरणही असे म्हणतात। चला तर पाहूया साहित्य। ही तुरीची डाळ आहे, ही मसुरीची डाळ आहे, ही मुगाची डाळ आहे, ही चण्याची डाळ आहे आणि ही उडदाची डाळ आहे। सर्व डाळी आपण शिजवून घेतलेल्या आहे आणि कुकरच्या 3 शिट्ट्यांमध्ये ही डाळ झालेली आहे। तर आपण 3 टमाटे, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि लसूण घेतलेला आहे। तेल आपलं गरम झालं आहे, त्यामध्ये आपण जिरा मोहरी टाकून घेऊ आणि थोडंसं हिंग घालूया। त्यानंतर आपण त्यात लसूण घालूया। हिरवी मिरची, कढीपत्ता, शेवटी टमाटर टाकायचे आणि त्याला मिक्स करून घ्या, हलवूया चांगलं व्यवस्थित, तो गळेपर्यंत चांगले होऊ द्यायचे टमाटर। आता आपले टमाटे शिजले आहेत, त्यात आपण थोडीशी हळद टाकूया, 2 चमचे धना पावडर टाकूया, 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे, 2 चमचे गरम मसाला टाकायचा, त्यांना चांगलं व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचं। त्याला हलवत राहायचं आणि त्यानंतर थोडीशी डाळ टाकून देऊ त्यात। डाळ चांगली आपली मिक्स करून घेऊ। उकळी येईपर्यंत त्यांना चांगलं शिजू द्यायचं। 2 चमचे मीठ घालूया आणि हॅलो, डाळ आता आपली रेडी आहे। गरम गरम तिला खाण्यासाठी सर्व करूया।